नमस्कार, शाळा राजकारणाची या आमच्या युनिक शो मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुद्धा या शाळेतला एक विद्यार्थीच आहे, कारण इथे जे राजकारणी येतात त्यांच्याकडून राजकारणाचे धडे मी सुद्धा गिरवत असतो. माझ्यासोबत ही तरुणाई आहे, हे विद्यार्थी आहेत. या तरुणाईचा सध्या सगळीकडेच बोलबाला आहे, पण राजकारणामध्ये या तरुणाईला पुरेसं प्रतिनिधित्व मिळतंय का? आजच्या तरुणांचे जे प्रश्न आहेत त्याकडे पुरेसं लक्ष दिलं जात आहे का? हे तपासण्यासाठीच आज आम्ही आमंत्रित केलंय एका तरुण नेत्याला. आणि अर्थात नेहमीप्रमाणेच आपण जमलेलो आहोत मुंबईतल्या सर एम विश्वेश्वरय्या इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट स्टडीज अँड रिसर्च या संस्थेमध्ये. ही संस्था अशी आहे की ज्या ठिकाणी भारताच्या विकासाला नवी दिशा दाखवण्यासाठी जे आवश्यक बुद्धिबळ आहे ते निर्माण केलं जातं. आजचे आपले पाहुणे ते कोकणातले. कोकणाने आतापर्यंत अनेक दिग्गज नेते दिलेले आहेत, मग त्यामध्ये बॅरिस्टर नाथ पै यांच्यासारखा व्यासंगी राजकारणी असेल किंवा सुरेश प्रभूंसारखा अभ्यासू नेता असेल. आता ही परंपरा पुढे चालवण्याचं कठीण काम हे आजच्या तरुण नेत्यांना करायचं आहे, आणि ते काम ते करतायत की नाही हे तपासण्यासाठीच आपण कोकणातील एका तरुण तडफदार नेत्याला आमंत्रित केलंय. आधी आपण त्यांची ओळख करून घेऊयात. करायचं ते दणक्यात हा त्यांचा खाक्या, म्हणूनच ज्यांना आदर्श मानलं त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपणही कमी नसल्याचं त्यांनी दाखवून दिलं. शरद पवार यांच्या नंतरचा सर्वात तरुण आमदार होण्याचा मान त्यांनी मिळवला. रत्नागिरी या आपल्या मतदारसंघात त्यांनी मोठमोठे विकास प्रकल्प तर आणलेच, पण नाट्य संमेलनाचं यशस्वी आयोजन करून कलेच्या क्षेत्रातही आपण मागे नसल्याचं त्यांनी सिद्ध केलं. आज राज्याच्या मंत्रिमंडळातील तरुण मंत्र्यांपैकी एक असलेले उदय सामंत विविध खाती सांभाळत आहेत, ही त्यांच्या अष्टपैलुत्वाचीच साक्ष म्हणावी लागेल. स्वागत करूयात राष्ट्रवादी काँग्रेसचे तरुण धडाडीचे नेते माननीय मंत्री उदय सामंत यांचं. स्वागत आहे उदयजी शाळा राजकारणाची मध्ये. तरुण नेते आहात आणि तुमच्या समोर तरुणाई आहे, आणि आपण आज तुमच्याकडून थोडे धडे घेणार आहोत राजकारणाचे, अर्थात गप्पा मारता मारता. तो प्रश्न आपण ऐकूयाच, पण आधी मला अर्थात विचारायचं आहे की कसं वाटतं या शाळेमध्ये येऊन. अनेक वर्षांना पुन्हा एकदा शाळेमध्ये येण्याचा योग तुमच्या चॅनलमुळे आलेला आहे, आणि खरं तर या सगळ्या विद्यार्थ्यांबरोबर आमच्या राजकारणातले अनुभव शेअर करायला मला नक्की आवडणार आहे. आणि म्हणून खरं तर ज्यांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम निर्माण झालेला आहे या शाळेचा, आणि राजकारणात वावरणाऱ्या राजकारण्यांना पुन्हा एकदा शाळेमध्ये येण्याची संधी आपण दिलेली आहे ती खरोखर कौतुकास्पद आहे, आणि ती संधी ही मुलांबरोबर संवाद साधताना आम्हाला मिळते हे देखील आमच्यासाठी भाग्य आहे. बऱ्याच खात्यांचा कारभार तुम्ही सांभाळता, तरी पण वेळात वेळ काढून तुम्ही आलात म्हणून मी आधीच तुमचे धन्यवाद मानतो. आणि आपण सरळ आता प्रश्नोत्तरांचा सिलसिला सुरू करूयात. काय पहिला प्रश्न कोणाचा आहे? हा विचार प्रश्न. सध्याच्या राजकारणामध्ये तरुणाईला योग्य स्थान मिळत आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सध्याच्या राजकारणामध्ये तरुणाईला योग्य स्थान मिळतं याचं मूर्तिमंत उदाहरण मी आहे. माझ्या घरात कोणी आमदार नाही, कोणी खासदार नाही, कोणी मंत्री नाही, कोणी साधं ग्रामपंचायतीचं सदस्य पण नाही. मी असं अपघातानं राजकारणामध्ये आलो, 99 सालामध्ये राजकारणामध्ये आलो, 2004 मला उमेदवारी मिळाली, मी आमदार झालो. त्यामुळे ज्या पक्षाच्या माध्यमातून मी काम करतो त्या पक्षानं मला 27व्या वर्षी उमेदवारी विधानसभेची दिली. त्याच्यामुळे तरुणांना राजकारणामध्ये वाव असतो, परंतु वाव देणारी व्यक्ती असावी लागते, आणि ती व्यक्ती माझ्या सुदैवानं पवारसाहेबांच्या रूपानं मला मिळाली. त्याच्यामुळं शिकलेल्या तरुणांना देखील चांगल्या पद्धतीचा वाव राजकारणामध्ये आहे असं माझं वैयक्तिक मत बनलेलं. पुढचा प्रश्न घेऊया. नमस्कार सर, माझा प्रश्न असा आहे की आपल्याकडे सध्या बरेच खाते आहेत, त्या खात्यांमध्ये स्पोर्ट्स आणि युथ वेलफेअर हे पण खातं आहे जे तरुणांशी संबंधित आहे, तर सर सध्या या खात्यांचं धोरण काय आहे? खरं तर देशातलं पहिलं युवा धोरण हे महाराष्ट्र शासनानं 6-7 महिन्यापूर्वी जाहीर केलेलं आहे. 13-35 वयोगटातल्या युवकाला किंवा युवतीला शिक्षणापासून साहित्यापर्यंत जर स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर ते आपल्या राज्यामध्ये राहता येतं, आणि त्याचा पुरेपूर फायदा हा महाराष्ट्रातल्या तरुणांना आणि तरुणींना होणार. पुढचा काय प्रश्न आहे? माझा प्रश्न असा आहे की राज्यात स्पोर्ट्स कल्चरसाठी मंत्री म्हणून तुम्ही काय काय प्रयत्न केले आहेत? आपल्या राज्याला क्रीडा क्षेत्राची फार मोठी परंपरा आहे, फार मोठी दिग्गज मंडळी या क्रीडा क्षेत्राला महाराष्ट्रामध्ये लाभलेली आहेत. परंतु ही जी मंडळी आहेत ही काही कालावधीनंतर मोठ्या शहरांमध्ये आली, तिथं त्यांनी प्रॅक्टिस केली, तिथं त्यांनी त्यांचा सराव केला आणि मोठी झाली. हाच सराव ग्राम पातळीवर व्हावा, म्हणजे गावाच्या पातळीवर व्हावा म्हणून महाराष्ट्र शासनानं क्रीडा धोरण देखील जाहीर केलेलं आहे, आणि त्या क्रीडा क्षेत्रामध्ये गाव पातळीवर क्रीडांगण असावं, तालुक्याच्या स्तरावर क्रीडांगण असावं, जिल्ह्याच्या स्तरावर क्रीडांगण असावं आणि विभागाच्या स्तरावर क्रीडांगण असावं. जवळजवळ 200-250 तालुक्याच्या ठिकाणी ही आता आपल्याला क्रीडांगण झालेली दिसतील, विभागीय स्तरावरच्या
स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपल्याला झालेले दिसतील आणि याचा फायदा जो होणार आहे तो महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना आणि तरुणींना होणार आहे. यावर्षीपासून देशात पहिल्यांदा मिनी ऑलिम्पिक स्पर्धा महाराष्ट्रामध्ये सुरू होते आणि त्याच्यासाठी 5 कोटी रुपयाची तरतूद महाराष्ट्र शासनानं स्पोर्ट्ससाठी म्हणून केलेली आहे. त्या बाबत पण युवा धोरणामध्ये त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून काही वेगळ्या योजना तुमच्या डोक्यात आहेत का? खरोखरच चांगल्या चांगल्या योजना युवकांसाठी आणि युवतींसाठी आहे आणि म्हणून त्याची संकल्पना मी अशी मांडली की शिक्षणापासून साहित्यापर्यंत, हां म्हणजे 13 ते 35 वयोगटातल्या एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या अभ्यासावर साहित्यिक जरी व्हायचं असेल तरी आम्ही शासनामार्फत 25 लाख रुपये देऊन साहित्य संमेलनाचं आयोजन करणार आहोत. शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्याला पुढे जाऊन कुठं अदर स्टेटमध्ये शिकायचं असेल किंवा अदर कंट्रीजमध्ये शिकायचं असेल त्याला देखील फायनान्स महाराष्ट्र शासन करणार आहे. आणि एवढंच नाही, या मुलांना सगळ्यांना माहीत असेल की राजीव गांधी ज्यावेळी देशाचे पंतप्रधान होते त्यावेळी 18 वर्षाच्या मुलांना मतदानाचा अधिकार तर मिळालाच, परंतु तो युवक स्वतःच्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रमोट व्हावा त्यासाठी नेहरू युवा केंद्राची स्थापना त्यांनी केली होती केंद्र शासनामार्फत. आणि तेच थोडंफार बघून आता आपण जिल्ह्याच्या स्तरावर जिल्हा युवा केंद्राची देखील स्थापना करण्याचा मानस या युवा धोरणामध्ये आहे. याचं बेसिक असं आहे की सगळ्या युवकांना त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, त्यांच्या कलागुणांमध्ये शासनाचा सपोर्ट असावा. बरोबर, हे सगळं त्या युवा धोरणामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. आणि एक काळ असा येईल म्हणजे आज जी काही एक निगेटिव्हिटी युवकांमध्ये युवतींमध्ये तयार झाली असं मी म्हणणार नाही, पण त्या दिशेनं जाताना एक काळ महाराष्ट्रामध्ये नक्की असा येईल की महाराष्ट्र शासनाच्या युवा धोरणामुळे आम्ही घडलेलो आहोत ही सांगणारी पिढी महाराष्ट्राला बघायला. क्या बात आहे, क्या बात आहे. बघूया पुढचा प्रश्न कोणाचा आहे. आपण रत्नागिरीचे आमदार आहात आणि तसेच राज्याचे मंत्री सुद्धा आहात, तर कोकणच्या विकासासाठी आपण काय काय प्रयत्न केले आणि काय काय प्रयत्न करणार आहात? आमच्या कोकणाचा जर तुम्ही विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जो सगळ्यात मोठा समुद्र किनारा आहे तो कोकण किनारपट्टीला आहे. तिथे पर्यटनाच्या दृष्टीनं जे आपण बंदरं म्हणतो ती डेव्हलप व्हावी यासाठी फार मोठा निधी महाराष्ट्र शासनानं दिलेला आहे. युवकांसाठी, युवतींसाठी स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी बोटिंगच्या व्यवस्था ज्या आहेत त्या आपण या सगळ्या समुद्र किनाऱ्यांमध्ये करतोय. कोस्टल बेल्ट पूर्णतः पर्यटनाच्या दृष्टीनं सुदृढ व्हावा आणि समृद्ध व्हावा यासाठी महाराष्ट्र शासनानं पावलं टाकलेली आहेत आणि तिथं चांगले चांगले प्रायव्हेट जेटीज तयार होऊन तिथल्या युवकांना युवतींना रोजगार देखील प्राप्त व्हावा यासाठी महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न आहे. कोकणाचा सर्वांगीण विकास व्हावा याचा प्रयत्न तुम्ही करताय, पण हे तुम्ही कोकणाबद्दल सांगितलं, पण आता तुम्ही नगरविकास राज्यमंत्रीपद जे आहे ते अर्थात पूर्ण राज्यासाठी आहे. म्हणजे हे खातं सांभाळत असताना काही वेगळ्या योजना डोक्यात तुमच्या होत्या का, ज्या तुम्ही राबवल्यात, त्या तुम्हाला आता सांगाव्याशा वाटतील? महाराष्ट्रामधले असा एक घटक आहे की जो घटक कधीही त्याच्याकडे कोणी बघितलेला नाही किंवा दुर्लक्षित राहिला असेल तो म्हणजे सफाई कामगार जो नगरविकास खात्याच्या अखत्यारीमध्ये येतो. त्यांना देखील चांगल्या पद्धतीचं वेतन असलं पाहिजे. त्यांच्यामध्ये जी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आहे हे शासन त्यांना 200 रुपये देतंय, 300 रुपये देतंय, पण त्यांच्यापर्यंत 50 रुपये आणि 100 रुपयेच पोहोचतायत, तर त्यांना देखील 260 रुपये आणि 300 रुपये पोहोचले पाहिजेत. हा एक निर्णय मी स्वतः घेतलाय शासनामध्ये आणि ते पैसे त्यांच्या अकाउंटला असावे जेणेकरून त्यांना किती पैसे कॉन्ट्रॅक्टर देतोय किंवा शासन देतोय त्यांना कळावं यासाठी एक धोरणात्मक आपण निर्णय घेतलेला आहे. आज आपण हा मुंबईमध्ये कार्यक्रम करतोय. मुंबई ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी मेट्रो सिटी आहे. तिथं जवळजवळ 1000 सफाई कामगार आहेत. मग आता ह्या सफाई कामगारांना घरं आहेत का? त्याचं उत्तर प्रामाणिकपणाने शासन म्हणून आम्ही सांगितलं पाहिजे की नाही, कुठंतरी त्रुटी आहेत. मग महानगरपालिकेची आश्रय योजना आणि महाराष्ट्र शासनाची श्रमसाफल्य योजना ही योजना राबवून जवळजवळ 28,000 सफाई कामगारांना भविष्याच्या 4-5 वर्षामध्ये आपण घर बांधून देणार. आम्हाला घरामध्ये राहायचा अधिकार आहे, पुढाऱ्यांना घरामध्ये राहायचा जसा अधिकार आहे तसा सफाई कामगारांना पण घरामध्ये राहायचा अधिकार आहे. आणि हे निर्णय मी घेतलेले नाहीत, त्याची अंमलबजावणी आपण केली. आपण 3-4 प्रश्नांमध्येच बघितलं, नगरविकास राज्यमंत्री, क्रीडा युवक कल्याण, माजी सैनिक कल्याण, बंदर विकास आणि त्यात रत्नागिरीचे पालकमंत्री. तुमची धावपळ होत नाही काय तरुण वयात एवढी सगळी खाती सांभाळताना? यांच्या वयातच आमदार झालेलं असल्यामुळं आणि स्पोर्ट्स खातं माझ्याकडे असल्यामुळं कुठपर्यंत पळायचं हे माहिती असल्यामुळं सगळी खाती व्यवस्थितरित्या चालवतो. पुढचे प्रश्न काय आहेत ते? नमस्कार साहेब, मराठी भाषा भवनाची घोषणा आपण केली होती, तर त्याचं काम कुठवर आलं आहे आणि त्यात नेमकं काय होणार आहे? की मराठी भाषा आणि मराठी माणूस याच्यावर कित्येक वर्ष फार मोठं राजकारण झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि या राजकारणामुळे देखील महाराष्ट्रातला युवक हा काही ठिकाणी ओढला गेला. त्यांना असं वाटलं की महाराष्ट्र शासनानं मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी काहीच केलेलं नाही. परंतु मी ज्या खात्याचा मंत्री म्हणून काम करतोय त्याच्यामध्ये मराठी भाषा हे आपण सगळ्यात महत्त्वाचं खातं आज माझ्याकडे आहे आणि मराठी भाषेला संलग्न असे 4 विभाग माझ्याकडे येतात. त्याच्यामध्ये मराठी साहित्य संस्कृती ज्याचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक मधुमंगेश कर्णिक आहेत, विश्वकोश निर्मितीचा एक विंग येते ज्याच्या अध्यक्ष डॉक्टर विजया वाड आहेत,
अनुवाद समिती म्हणून आहे ज्याचे अध्यक्ष न्यायमूर्ती माजी न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी आहेत आणि भाषा सल्लागार समिती जी आहे ज्याचे अध्यक्ष नागनाथ कुथापल्ले आहेत. हे चार व्यक्ती बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की चार महाराष्ट्रातल्या फार मोठ्या व्यक्ती बरोबर या खात्याच्या अंतर्गत काम करतात आणि ते खातं माझ्याकडे आहे. मला किती सांभाळून काम करावं लागत असेल. ही सगळी लोक मराठी भाषेवर संशोधन करतायत पण वेगवेगळ्या ठिकाणी बसून हे संशोधन होत आहे. संकल्पना अशी होती की मराठी भाषेचं भवन एकत्र यावं. ही संकल्पना आपण महाराष्ट्र शासनाकडे मागितली, त्याला 70 कोटी रुपये मंजूर झालेत. म्हणजे ही नुसती घोषणा नाही, त्याला आर्थिक तरतूद पण झाली. पण मुळातच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी पण एक मागणी सुरू होती, अनेक वर्ष सुरू आहे. त्यासाठी केंद्राकडे काही पाठपुरावा वगैरे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याच्यावर अनेक वेळा राजकारण पण झालं, पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्या मातृभाषेकडे बघणं गरजेचं आहे. आज खरं तर मराठी भाषा ही किती वर्षापूर्वीची आहे याच्यामध्ये एकमत होता होता सगळ्या गोष्टी थोड्याफार रखडल्या. सगळ्या तज्ज्ञांचं मत घेऊन मग ठरलं की आपली भाषा ही सगळ्यात जुनी आहे आणि जर आपली मातृभाषा 2000 वर्षापूर्वीची आहे तर आपल्या भाषेला काय मिळू शकत नाही. म्हणून आम्ही प्रस्ताव तयार केले. आपला प्रस्ताव हा केंद्र शासनाकडे सबमिट झालेला आहे. मला खात्री आहे की या 2-4-5 महिन्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याशिवाय राहणार. क्या बात, खूप मोठी घोषणा आहे. असं कधी झालंय का या काही गेल्या काळात की तुम्ही जे उपक्रम राबवलेत त्यांना खूप शाबासकी मिळाली, खूप तुमचं कौतुक झालंय आणि ते तुमच्या लक्षात राहील? एक जी शाबासकीची थाप माझ्या पाठीवर पडलेली आहे ती मला या सगळ्या मुलांबरोबर शेअर करायला आवडेल. संकल्पना केली होती 7-8 वर्षापूर्वी की एक खादी यात्रा काढायची. खादी यात्रा कशासाठी काढायची तर ती हातमागावर विणलेली असते आणि ती ज्यावेळी आपण विकत घेतो त्यावेळी त्याचा फायदा कुठंतरी गरीब घटकाला होत असतो. बरोबर. आणि म्हणून त्या 5000 विद्यार्थ्यांची मी रॅली काढायचो. एक दिवस असंच माझा बहर युवा महोत्सव संपला आणि मला दिल्लीवरनं फोन आला की आपल्याला राष्ट्रपती महोदयांनी पुण्याला भेटायला बोलवलेला आहे, कारण त्या दिवशी पुण्याचा दौरा राष्ट्रपती महोदयांचा होता. मला असं वाटलं दिल्लीत कोणतरी माझा मित्र गेलेला आहे, माझा आपलं माझी चेष्टा करायची. म्हणून दिल्लीतनं फोन करून सांगितलं की तुला राष्ट्रपती बोलवतात. म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. नंतर मला पुण्यामधनं परत फोन आला की आपल्याला 2:30 वाजता APJ अब्दुल कलाम साहेबांनी वेळ दिलेली आहे. तर मी त्यावेळी त्यांना सांगितलं की आपल्याला जर वाटत असेल मी पुण्याचा आमदार आहे तर मी पुण्याचा आमदार नाही, मी रत्नागिरीचा आमदार आहे. मी 350 किलोमीटरवर राहतो. तर ते म्हणाले ठीक आहे आम्ही तुम्हाला तासाभराने परत फोन करू. आणि तासाभरानंतर त्यांचा मला असा फोन आला की तुम्हाला रात्री 10:30 वेळ दिलेली आहे, तुम्ही तिथे पोचलात तर बरं होईल. आता राष्ट्रपतींना भेटण्याची पहिलीच संधी होती आणि कारण होतं की विद्यार्थ्यांनी, म्हणजे मी त्याचा आयोजक जरी असलो तरी रत्नागिरीच्या विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन जे काही इव्हेंट तयार केलेले आहेत त्याची शाबासकी मला मिळणार. बरोबर. मी 10 वाजता ज्यावेळी राष्ट्रपती महोदयांना भेटलो तेव्हा 2-4 गोष्टी त्यांनी सांगितल्या की एवढा यूथ ग्रामीण भागामध्ये गोळा होणं ही आज देशाची गरज आहे. ज्यावेळी मी 2020 साला देश बलशाली होईल म्हणून सांगतो, माझ्या काही विजन 2020 असेल किंवा अग्निपंख सारख्या पुस्तकातून असेल, तेव्हा हे जे काही काम चालू झालेलं आहे ते पक्षविरहित जर सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न केला तर 2020 सालामध्ये खरोखरच देश बलशाली होईल अशा पद्धतीचं जे मार्गदर्शन त्यांनी मला केलेलं होतं ती माझ्यासाठी असेट आहे खरं. कारण मी कुठच्या मध्यस्थ्याच्या मार्फत कलाम साहेबांना भेटायला गेलेलो नव्हतो किंवा अन्य कोणाच्या मार्फत गेलेलो नव्हतो. जी ताकद युथनं निर्माण केली मतदारसंघामध्ये, बरोबर, युथनं चांगला कार्यक्रम केला त्याच्यामुळे मला APJ बोलवलं हा माझ्यासाठी जो अभिमानाची बाब होती त्या विद्यार्थ्यांमुळे होती. बरोबर. आणि ती जी गोष्ट आहे ती सुवर्ण अक्षराने लिहून ठेवणार. मला शाबासकी मिळाली आणि पुढच्या कामासाठी उत्तेजना प्रोत्साहन ते सुद्धा मिळालं. पुन्हा आपण प्रश्नोत्तरांकडे बोलूया. कुणाचा प्रश्न आहे पुढचा? नमस्कार सर. अलीकडच्या काही काळामध्ये जो जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प आहे त्याला जो विरोध होत होता त्यामुळे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपली काय भूमिका आहे? तर आमच्या 2 जिल्ह्यामध्ये अणुऊर्जा प्रकल्प सरकार आल्यानंतर आम्ही रद्द करणार अशा पद्धतीचा एक प्रचार इतक्या मोठ्या पद्धतीनं झाला आणि जो कोस्टल बेल्ट झाला त्याच्यामुळे कोस्टल बेल्टचं सगळं मतदान हे आमच्या विरोधामध्ये गेलं. त्याच्यानंतर आमच्या एका विरोधी पक्षाची भूमिका अशी होती की कुठचीही किंमत जरी मोजायला लागली तरी चालेल पण अणुऊर्जा प्रकल्प आम्ही रद्द करणार. परंतु विद्यार्थ्यांनी 15-20 दिवसापूर्वीचे जर पेपर वाचलेले असतील सगळ्या युवकांनी आणि युवतींनी तर स्वतः नरेंद्र मोदींनी पहिली ब्राझीलला जाऊन सांगितलं, म्हणजे भारतात नाही ब्राझीलला जाऊन सांगितलं की अणुऊर्जा प्रकल्प आम्ही रद्द करणार नाही. याचा अर्थ काय? तर अणुऊर्जेची जी काही महती आहे ही आता त्यावेळी जरी विरोध केला असेल राजकारणासाठी किंवा मतं मिळवण्यासाठी ती आता त्यांना कळलेली आणि ज्यावेळी अणुऊर्जा प्रकल्प हा 1,000,000 कोटी रुपयाचा प्रकल्प हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतोय त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती आहे आणि मी पण तिथला लोकप्रतिनिधी आहे. जर अणुऊर्जा प्रकल्प येऊन लोकांना त्रास होणार असेल तर मी असे अनेक प्रकल्प बंद पाडलेले आहेत. अजून प्रश्न असतील तर तुम्ही विचारा पण आपण आधी घेणार आहोत एक मधली सुट्टी. मधल्या सुट्टीनंतर पुन्हा भेटू.
इथला यूथ फेस्टिवल आहे तो खूप मोठ्या आणि चांगल्या प्रमाणात होतो. सामाजिक, शैक्षणिक, इतर सांस्कृतिक कामामध्ये त्यांचं लाख मोलाचं काम आहे. रस्ते झाले, समजा चांगले शाळा झाल्या, आता खूपच सुधारलेले आहेत, पूर्वी काहीच नव्हते. ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. ते तरुणांसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. विकास पूर्णपणे 90% झालाय, 10% कुठे तरी कमी आहे. मच्छीमार बांधवांसाठी अनेक प्रकल्प राबवले आहेत. ग्रामीण भागात शिक्षणाचा आणखीन विकास झाला पाहिजे. रोजगार निर्मिती ही शहरातील नाही तर ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. पर्यटनचा विकास झाला पाहिजे. मच्छीमार बांधवांसाठी तर त्यांनी तसं खूप काही चांगलं केलेलं आहे, पण आता सुद्धा ते जातात तर त्यांची सुरक्षा थोडी चांगली करायला हवी. उदयजी, तुमच्या मतदारसंघात थोडासा फेरफटका मारून आलो आम्ही आता, पण एवढ्या अपेक्षा आहेत तिथल्या आणि प्रत्येक मतदारसंघात ते असतातच जनतेच्या अपेक्षा. ह्या अपेक्षांचा कधी दबाव वाटतो का, कधी अशी भीती वाटते का अपेक्षांची आपल्याकडनं पूर्ण होतील की नाही? ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या माझ्यापर्यंत मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. मग त्याच्यामध्ये माझ्याकडे काही कॉलेजेस मी आणलेली आहेत आणि मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या कारकिर्दीमध्ये झाले. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातलं पहिलं मरीन इंजिनिअरिंग कॉलेज जर कुठं असेल तर रत्नागिरीमध्ये आहे. त्यासाठी 100 कोटी रुपये आपण खर्च केले, शासनाचे केलेत, वैयक्तिक नाही. माझ्याकडे डी फार्म आहे, शासकीय आहे. माझ्याकडे बी फार्म आहे, ते पण शासकीय आहे. आणि माझ्याकडे आता मेडिकल कॉलेज होतंय 2015 ते पण शासकीयच आहे. माझं फक्त एकच म्हणणं आहे की कुठच्याही कुटुंबातला मुलगा आर्थिक परिस्थिती त्याची बेताची असताना सुद्धा डॉक्टर झाला पाहिजे किंवा मरीन इंजिनियर झाला पाहिजे. 60-60 वर्ष झाली तरी ब्रिज नव्हते, मी पूल ज्याला म्हणतो ते पूल नव्हते, रस्ते नव्हते, ते देखील पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणजे सगळंच मी पूर्ण केलंय असा देखील खोटा दावा नाही. ज्या काही अपेक्षा आज मी बघितल्या त्या देखील प्रामाणिकपणाने पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न राहणार. बरोबर. तरुणांचा विचार करत असताना संस्कृती आणि परंपरा सुद्धा जपली जावी हे तुम्ही तुमच्या कार्यातून दाखवताय, युवकांना नेमकं तुम्हाला यातून काय सांगायचं? मी ज्या मतदारसंघातनं लोकप्रतिनिधित्व केलं गेली 10 वर्ष, हा मतदारसंघ पूर्वी कोणाचा होता हे देखील कळलं पाहिजे. तो बॅरिस्टर नाथपैंचा होता, तो मोरोपंत जोशींचा होता, तो मधुदंडवतेंचा होता. बरोबर. ज्यांनी या देशासमोर एक वेगळं राजकीय चित्र आदर्शवत असं निर्माण केलं. बरोबर. आणि यांचा जो राजकीय वारसा होता आणि त्याच्यामध्ये मी ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पवारसाहेबांनी दिलेले विचार हा देखील एक पुरोगामी विचार आहे. हाच दृष्टिकोन ठेवून, डोळ्यासमोर ठेवून मी काम करतोय. आणि म्हणून माझ्या मतदारसंघात तुम्ही कधी या, माझ्याकडे जी खाती आहे त्या प्रत्येक खात्यामध्ये तुम्हाला काम झालेलं दिसेल. स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स माझ्याकडे आहे. बरोबर. अद्ययावत महाराष्ट्रातली जिम माझ्याकडे आहे. अद्ययावत स्विमिंग पूल माझ्याकडे आहे. माजी सैनिकांचं कॅन्टीन माझ्याकडे सुरू होतंय. माजी सैनिक स्कूल माझ्याकडे सुरू होतंय. माझ्याकडे मेडिकल कॉलेजचं जरी खातं नसलं तरी त्या मंत्र्यांना नेऊन मेडिकल कॉलेज माझ्याकडे सुरू होतं. माझ्याकडे टेक्निकल खातं जरी नसलं तरी माझ्याकडे मरीन इंजिनिअरिंग सारखं कॉलेज सुरू होतंय. त्याच्यामुळे सगळ्याच मंत्र्यांना बरोबर घेऊन, शासनातली सगळी ताकद घेऊन, सर्वांगीण विकास या सगळ्या लोकांचा वारसा असल्यामुळे आणि तो आदर्श डोळ्यासमोर असल्यामुळे माझं काम करण्याचा प्रयत्न. उगाच पुढचे प्रश्न काय आहेत ते. सर नमस्ते. माजी सैनिक कल्याण खातं हे तुमच्याकडे आहे, त्यांच्या कल्याणासाठी तुम्ही काय योजना आखल्या आहेत? त्या खात्याचंच नाव माजी सैनिकांचं कल्याण असं आहे. त्याच्यामुळे माजी सैनिकांना ज्या फॅसिलिटीज महाराष्ट्र शासनामार्फत दिल्या पाहिजे त्या देखील देण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि माजी सैनिकांच्या मुलांना शिष्यवृत्ती जी होती त्याच्यामध्ये देखील वाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला सगळ्या विद्यार्थ्यांना माहीत असेल की 26 जुलै हा कारगिल दिन साजरा केला जातो, कारगिल विजयोत्सव साजरा केला जातो. तो आजपर्यंत 15 वर्ष, त्याला 15 वर्ष आता पूर्ण झाली, 15 वर्ष आम्ही मुंबईमध्ये करत होतो. परंतु सैन्यामध्ये जाणं म्हणजे नक्की काय आहे? सैन्यामध्ये गेलं पाहिजे, देशाची सेवा केली पाहिजे. म्हणून हा कार्यक्रम नुसता मुंबईपुरता मर्यादित न राहता हा अन्य महाराष्ट्र राज्याच्या जिल्ह्यांमध्ये व्हावा यासाठी यावर्षीपासून आपण सुरुवात केली. आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की पहिला महाराष्ट्रातला कार्यक्रम मी माझ्या मतदारसंघात माझ्या जिल्ह्यामध्ये केला पालकमंत्री म्हणून. उदंड प्रतिसाद त्याला मिळाला. ते मेळावे करण्याची जी काय रक्कम होती ती देखील आपण वाढवलेली आहे, जेणेकरून सैनिक काय करतो, देशाबद्दलचं प्रेम कसं असावं आणि आपल्यातनं देखील देशभक्ती कशी जागृत व्हावी हा प्रयत्न अख्ख्या महाराष्ट्रात करण्यासाठी हे कार्यक्रम आता आपण प्रत्येक जिल्हा स्तरावर करतो. मला वाटतं उदय सामंत यांचं व्यक्तिमत्वसुद्धा कसं घडत गेलं आणि व्यक्तिमत्व विकास जर तुम्हाला साधायचा असेल तर अशा व्यक्तिमत्वाचा आदर्श ठेवायला काहीच हरकत नाही हे सुद्धा त्यांच्या बोलण्यातनं जाणवतंय. आला आपल्याकडे वेळ थोडा आहे, एकच प्रश्न आपण घेऊयात. शेवटचा प्रश्न कोण विचारणार? नमस्कार सर. येत्या 5 वर्षात आपल्या मतदारसंघात आपण विकासाच्या कोणकोणत्या धोरणा राबवणार आहात? माझं एकच विजन आहे, माझ्या मतदारसंघातला प्रत्येक माणूस हा विकासात्मक दृष्ट्या समाधानी असला पाहिजे. सगळं बोलणं ऐकल्यानंतर हेच जाणवतं की तुम्ही काम करा, तुम्हाला नक्की वाव आहे, कामाला वाव आहे आणि तिथे कोणी तुम्हाला अडवणार नाहीये. तर राजकारणात आल्यानंतर सकारात्मकरित्या विकास सुद्धा तुम्हाला साधता येऊ शकतो हे उदाहरण आज उदय सामंत यांनी आपल्याबरोबर ठेवलंय. उदयजी खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज
वेळात वेळ काढून मी पुन्हा एकदा धन्यवाद मानतो, कारण खात्यांचा तुमचा कारभार जो आहे तो एवढा मोठा आहे आणि तरी पण तुम्ही आलात इथे, तरुणांना एवढं चांगलं मार्गदर्शन केलं, खूप खूप धन्यवाद. Yeah.